उत्तर प्रदेशातील बदायूं जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे। जर तुम्ही कमजोर हृदयावाले असेल तर या व्हिडिओला चुकूनही पाहू नका। व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलला जरूर सबस्क्राइब करा। पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हसनीची पत्नी आसमाने 15 दिवसापूर्वी जुळ्या बाळांना जन्म दिला। या जुळ्यांच्या जन्मानंतर मुलांचे नाव रिहान आणि मुलीचे नाव असलिफा ठेवण्यात आले होते। मुलगा आणि मुलगी सोबत जन्माला आलेल्याने घरात वातावरण अत्यंत प्रसन्न होते। मात्र सोमवारी रात्री कुटुंबियाच्या आनंदाचे रूपांतर शोकात झाले। हसनने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार जुळ्यांच्या जन्मानंतर एक रानमांजर रोज घरात येत होती, मात्र आम्ही तिला हाकलून देत होतो। हसनच्या म्हणण्यानुसार सोमवारी रात्रीही ही मांजर घरात आली। रात्री 10 वाजल्याच्या सुमारास एक रानमांजराने आईच्या कुशीत झोपलेल्या रिहानला तोंडात पकडले आणि पळून नेले। भनक लागताच आईचे डोळे उघडले तेव्हा एक रानमांजर रिहानला घेऊन जात असल्याचे तिच्या लक्षात आले आणि तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली। हे ऐकून हसन मांजरीच्या मागे धावला, मात्र तोवर मांजरीने मुलाला गच्चीवरून खाली टाकले होते। जमिनीवर पडताच बाळाचा जागीच मृत्यू झाला असावा। पोलीस ठाण्याने प्रभारी रामेंद्र सिंह यांनी दिलेल्या माहितीनुसार जंगली मांजरीने नवजात बाळाला तोंडात दाबून छतावरून खाली टाकले। या घटनेत नवजात बाळाचा मृत्यू झाला, तसेच नातेवाईकांनी कुठल्याही प्रकारची तक्रार दिलेली नाही असे त्यांनी सांगितले आहे। ही धक्कादायक घटना खरंच हृदय पिळून टाकणारी आहे।